श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला दाखवते माझं डेली रुटीन. बघा फोटो देवांचे, बघा स्वामी समर्थांचा फोटो. आज गुरुवार आहे, मी दिवा वगैरे लावलेला आहे. इथं पाणी ठेवलंय देवांना, इथं प्रसाद ठेवला, इथं दिवा लावलेला आहे. बघू शकता तुम्ही. बघा तिन्ही पण फोटो एक सारखे हे, एक साईज मध्ये घेतलेले हे. कसे वाटतं? बघा, बघितलं का? आणि मी नान करायची तयारी करते. आता नान करण्यासाठी मी इथं मैदा घेतला, थोडंसं मीठ टाकून घेतलं, थोडं तेल टाकून घेते, त्याला छान मिक्स करते, व्यवस्थित मिक्स करते. आणि दुधात मी इस्ट घातलेली होती, ती पण मिक्स करून घेते. आणि थोडं थोडं दूध घालून नानचं पीठ तयार करून घेते. जास्त पाणी नाही घालायचं, का की मग ते पीठ म्हणजे मैदा थोडासा हे होतंय. बघा, असा सैलच मैदा मळायचा. थोडंसं तेल लावून पीठ रेस्ट करायला ठेवते मी. हे पीठ मी 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवलेलं आहे. बघा 1 तासानंतर इतकं फुलून वरती आलं ते पीठ. बघा एकदम छान जाळी पडलेली त्याला. हाताला थोडासा मैदा लावून घेतला आहे, बघा मस्त जाळी पडली. आणखीन थोडंसं मळून घेते, मैदा टाकते आणि त्याचे छान गोळे बनवून घेते. एवढ्या पिठामध्ये 6 नान झाले होते. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. हातावर घेऊन गोल गोळे करून घ्यायचे. मस्त आकार देऊन घ्यायचा गोळे करून. बाकीचं मी साईडला ठेवते, बाकीचा मैदा. हे बघा, असं हातावर करून मी किचनवरच लाटते नान. किचन एकदम स्वच्छ करून घेतलेले मी. हे छोटासा डब्बा, याच्यात बटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घ्यायचं. इकडे तवा तापायला ठेवलेला आहे मी. एकदम हॉटेल सारखे छान नान होता. माझ्या रेसिपी, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खालून पाणी लावून घेतले आणि टाकून दिलं. आणि आता नॉर्मल गॅसवर, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही, त्याच्यावर चांगलं भाजून घ्यायचं. तोपर्यंत इकडे मी दुसरं पण नान तयार करून घेते. नान एकदम पटापट होता, चपात्यांपेक्षा पण जास्त फास्ट होता. हे बघा, हे बघा, हे नानला पाणी व्यवस्थित नव्हतं लागलेलं, त्याच्यामुळे ते खाली आले. खाली आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित भाजलं जातंय ते. चिमटा घेते मी आणि व्यवस्थित भाजून घेते. असे करून मी सगळे नान तयार करून घेते. तुम्हाला आणखीन एक नान दाखवते मी. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. लसूण पण टाकत असते, पण गुरुवार होता त्याच्यामुळे मी गुरुवारी लसूण कांदा खात नाही. आता हाताने याला थोडं जास्त पाणी लावून घेते, म्हणजे मग ते तव्याला चिटकून बसेल, खाली नाही पडणार. हे बघा, असे थोडेसे वर फुगायला लागलं का ते खाली दाबायचं, म्हणजे मग व्यवस्थित नान खालून पण व्यवस्थित भाजलं जातं. चांगलं फुगून द्यायचं नान सगळीकडनं. हे बघा, हे असं करून घ्यायचं. बघा, याला जास्त पाणी लावल्यामुळं हे खाली नाही पडलं. हे बघा,
गाड्यांचा आवाज येतो, इग्नोर करा. बघा, हे दुसरं नान. असे करून मी सगळे नान करून घेतले. हे बघा, खालून पण किती छान भाजलं गेलं. एकदम छान झाले होते, एकदम छान झाले. बघा, 6 नान झाले तेवढ्या पिठामध्ये. आता मी कोथिंबीर आणि बटर घेतले होतं, ते सगळ्या नानला लावून घेते व्यवस्थित. असे छान झाले होते नान. एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यामध्ये इस्ट घाला. इस्ट घालणं खूप गरजेचं आहे. मग ते मैदा एक म्हणजे 2 पटीने फुलतो, व्यवस्थित असतं. करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा मला कसे झाले होते. बघा, बघितले किती मस्त झाले. ओके.